नमस्ते. आता 14 तारखेला संक्रांत येणार आहे आणि संक्रांतीच्या आधी भोगी येते. मग भोगीच्या दिवसाला काय करायचं आणि काय खायचं ते मी तुम्हाला आता सांगते. पहिले सकाळी उठून आहे ना केस धुवून आंघोळ करायची. म्हणजे केस सर्वांनी धुवायचे असतात त्या दिवशी. म्हणजे कुणी सुद्धा केस धुवायचं ठेवायचं नाही. आणि दुसरी गोष्ट खायची म्हणजे बाजरीची भाकरी आहे ना तीळ लावून भाजायची आणि मिक्स भाजी करायची. म्हणजे सर्व भाज्या आहे ना शिवाय आपल्याला पाहिजे तेवढ्या भाजीवाल्याकडून आहे ना 25 रुपयाच्या 30 रुपयाच्या आपल्या जेवढी फॅमिली घरात असेल तशी आपण भाजी आणायची आणि ती पण मिक्स आणायची. भाजीवाल्याला म्हणायचं मला मिक्स भाजी दे असं म्हणून ते मी 25 रुपयाची आणली होती. म्हणजे सर्व थोडी थोडी करून. आता मी तुम्हाला भोगीची मिक्स भाजी कशी बनवायची ते मी आता तुम्हाला दाखवते. त्याचं साहित्य दाखवते. हा घेवडा आहे. म्हणजे हा घेवडा थोडासा आहे. 5-6 म्हणजे ते शेंगा होते. हा भोपळा आहे थोडासा. ही फरसबी आहे थोडीशी. हे गवारीची शेंग आहे थोडीशी. हे हिरवे वाटाणे आहेत मटर थोडेसे. हे गाजर आहे थोडेसे आहेत. म्हणजे 2 छोटे गाजर होते. हा फ्लावर आहे म्हणजे थोडासा 1 वाटी. आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा. 1 टोमॅटो आहे. 1 कांदा आहे. हे चवीपुरतं मीठ आहे. हे तेल आहे 100 ग्राम म्हणजे 2 चमचे आहेत. आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे थोडंसं. आणि हे पाणी आहे. हे अर्धा चमचा जिरं आहे. हे लाल मिरची पावडर आहे 1 चमचा. आता आपण हे सगळं कसं करायचं ते मी दाखवते. गॅस पेटवला आहे. कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये मी पहिलं तेल ओतते. आता त्याच्यामध्ये मी जिरं टाकते. आता कांदा टाकते. कांदा चांगला फ्राय व्हायला देते. नंतर आपल्याला सर्व एक एक करून सर्व भाजी आहेत ना मिक्समध्ये सर्व टाकायचे आहेत. ही अद्रक लसूणची पेस्ट टाकली. आता याच्यामध्ये आहे ना मी टोमॅटो टाकते. आता याच्यामध्ये आहे ना सर्व एक एक करून भाज्या टाकायच्या. यात फरसबी टाकली. गवारी आहे. हे घेवडा आहे म्हणजे पापडी आहे. हे वाटाणे आहे. हा भोपळा आहे. लाल भोपळ्याची पूड आहे. आता त्याच्यामध्ये गाजर टाकते. हे गाजरचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये फ्लावर टाकते. आता हे आपले सर्व भाज्या टाकून झाले. आता आहे ना याला 2 मिनटं वाफ लावायला द्यायची आहे. सगळं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवते. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते 2 मिनटं. गॅस फास्ट ठेवला आहे. आता मी झाकण खोलून बघते. आता याच्यामध्ये आहे ना मिरची पावडर आणि हे टाकते. हे मिरची मसाला आहे 1 चमचा घेतलेला. हे शेंगदाण्याचं कूट आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
सर्व मिक्स करून झाले आहे. तर त्याच्यामध्ये 1 पेलाभर पाणी ओतते, कारण ती सर्व भाजी आहे ना शिजायला पाहिजे म्हणून. आणि त्याच्यावर झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. आता आपण भाजी बघूया आपली कुठपर्यंत शिजली आहे. शिजायला आली आहे छान, पण थोडं पाणी आहे ते सुकायला हवं आहे. आता मी परत झाकण ठेवते आणि गॅस जरा मीडियम ठेवते, म्हणजे बारीक थोडा, भाजी बरोबर खायला. आता मी झाकण खोलते, बघूया आपली भाजी तयार झाली आहे का. मस्त सुकली आहे. छान झाली आहे भाजी. गॅस आता म्हणजे गॅस फास्ट ठेवला आहे आता थोडा, म्हणजे जरा चरचरायचं कमी होऊ द्या. आता ही आपली भोगीची आहे ना मिक्स भाजी झालेली आहे रेडी. आता मी भोगीची आहे ना भाजीबरोबर खायची भाकरी बनवून दाखवते. म्हणजे भोगीची आहे ना भाजी आणि भाकरी अशी आता मी भाकरी करून तुम्हाला दाखवते. आता गॅस बंद करते. भाजी आपली तयार झालेली आहे आणि झाकण ठेवते. तुम्हाला आहे ना दोन्ही वस्तू एकदम दाखवते. आता आपली भोगीची मिक्स भाजी तयार झालेली आहे. आता त्या भाजीबरोबर आहे ना भाकरी भाजायची. आता तुम्हाला दाखवते. ही बाजरी आहे, 1 किलो आणली आणि दळून आणली ही, म्हणजे तुम्हाला स्पेशल दाखवण्यासाठी. म्हणजे पीठ करून आणलं आहे चक्कीतून दळून. आणि त्याच्यासाठी लागणारे आहेत ना हे तीळ आहेत, हे सफेद तीळ आहेत. म्हणजे आपण आहे ना ही भाकरी आहे ना तिळामध्ये बनवून खायची आहे. आता मी बनवून दाखवणार आहे. आणि हे पाणी आहे. आता मी बनवायची सुरुवात करते. आता मी भाकरीला पीठ घेते. अरे भाकरीमध्ये मीठ वगैरे नाही टाकायचं. मस्त चिकट झालंय पीठ, चांगलं आहे. म्हणजे याला कसं गरम पाण्याची गरज नाही. पहिले पण मी नाचणीची पण भाकरी दाखवलेली आहे, तांदळाची भाकरी दाखवलेली आहे. हे आता चांगलं चान्स आलं मला भोगीची भाकरी दाखवायला, म्हणून बाजरी दळून आणली. पाणी कसं थोडं थोडं घेत घेत मळून पीठ घ्यायचं, डायरेक्ट पाणी नाही ओतायचं. असं आता मस्तपैकी पीठ मळून घेते. याचं पीठ मळून झालंय. आता याचे 2 गोळे करते, म्हणजे 2 भाकरीचे. आता आपला हा गोळा झालाय ना. आता काय करायचं माहिती आहे का, हे तीळ घेतले आहेत ना, हे तिळामध्ये आहे ना असा गोळा बुडवायचा, असं दाबायचे. म्हणजे तीळ कसे भाकरीला लागले पाहिजे पूर्ण. म्हणजे ह्याला बोलतात तिळाची भाकरी. आतमध्ये तीळ वाटून नाही भरायचे. हे भोगीची भाकरी. आता मी पोलपाटावर तुम्हाला थापून दाखवते. घेतलं नाही याचं. पोलपाटावर थोडं पीठ घ्यायचं असं, आणि वरती पण घ्यायचं थोडं, आणि ही अशी थापायची. भाकरी अर्धी थापून झाली आहे. गॅस नाही पेटवला आहे. आधी पहिला गॅस पेटवून घेते, तवा तापायला हवाय ना म्हणून. आता भाकरी ही अशी थापायची. आता तीळ पण छान लागलेत आहे. जर वाटले तर आपण अशी घ्यायची, अजून थापायची. खाली पीठ घेतला ना मग भाकरी कशी सरते फिरवताना. आता काय काय लोक असे 2 हातांनी पण थापतात असं असं.
असं. तर मला कसं एका हाताने जमतं. आपली मस्त भाकरी झाली आहे तापून पण. आता तवा तापला काय बघते. तवा तापला काय बघायचं असलं ना तसं पाणी मारून बघायचं आहे बघा. आता पाण्याचं तरकण आवाज आला मग तवा तापला. अशी भाकरी उचलायची म्हणजे खालचा पिठाचा भाग आहे ना हे आपल्या उजव्या हातावरच ठेवायचा आणि अशी टाकायची. म्हणजे हा भाग आहे ना वरचा खाली गेला पाहिजे अशी टाकायची आणि पिठाचा भाग वर आला पाहिजे. भाकरी टाकली ना की 1 मिनिटांनी पाणी लावायचं भाकरीला. असं पहिलं पाणी सोडायचं गोल भाकरीवरच सोडायचं. असं भाकरीचा पिठाचा भाग आहे ना तो सगळं त्याला पाणी लावून टाकायचं. तो थोडा पण ठेवायचा नाही. असं मस्त पाणी लावून घ्यायचं. असं पाणी लावलेलं आहे ना पूर्ण सुकायला नाही द्यायचा. नाही तर कशी भाकरी आहे ना पिठासारखी पांढरी दिसते. हे असं जरा कावील त्यांनी बघायचं म्हणजे भाकरी निघते काय. अशी निघाली ना मग फिरवायची. आता ती भाकरी भाजेपर्यंत आहे ना दुसरी मी थापून घेते. हा गोळा पण आहे ना आपण तेलामध्ये असा बुडवून घ्यायचा. असा खोल तवा असेल ना तसं गोल गोल फिरवून घ्यायचं म्हणजे कडेकडेने भाजते. असे तेल लावून घेतले ना चांगले. मग आता पीठ घ्यायचं. असं जरा हात असे करायचे बघा. असे हात करायचे आणि अशी जरा भाकरी वाढवायची गोळा. आणि तुम्ही गोळा थापायला गेलात ना लगेच तर तो फुटणार. आता ती भाकरी बघते आधी. आता ही भाकरी काय करायची कडेकडेने पहिली भाजायची. असं तव्याला लागलेलं असलं ना तर तसं काढून टाकायचं. आता आपला हात भाजत असेल ना असा तर आपण रुमाली वगैरे घ्यायचं कपडा चांगला आणि कपड्याने दाबायचं. अशी आता एका बाजून मस्त छान भाकरी भाजली आहे. म्हणजे जो आपण फिरवलाय ना तोच भाग खालचा पहिला भाजून घ्यायचा. परत उलटा नाही फिरवायचा. आणि आता मी ही अशी उपडी मारायची भाकरी. हे बघा म्हणजे हा भाग पूर्ण भाजलाय. आता ती भाकरी फुगेपर्यंत ही भाकरी अशी थापून घ्यायची. ते टाइम कसा वेस्ट जात नाही. अशी भाकरी फुगायला आली ना की असं हलवत राहायचं. असं नाही फुगली ना तर अशी आपण भाजून घ्यायची आतनं चांगली. हे बघा मस्त भाजली आहे. आता मी काढते भाकरी आणि दुसरी टाकते. आता ही भाकरी काढते झालेली आहे. तर चालणीवर ठेवली आहे. आता ही दुसरी भाकरी टाकते तव्यावर.
आपली संक्रांतीचा दिवस असतो ना, संक्रांतीच्या आधी भोगी येते. त्या भोगी दिवशी आहे ना, ही आपली मिक्स भाजी आणि तिळाच्या बाजरीच्या भाकरी, हे तीळ लावून बाजरीच्या भाकरी 2 बनवल्या आहे. या बाजरीच्या भाकरी आणि मिक्स भाजी हे भोगीच्या दिवशी खायचे असतात. आणि त्याच्या आधी तुम्हाला पण एक सांगते, म्हणजे कोणाला माहिती नसलं तर असं सांगितलेलं बरं, म्हणून मी तुम्हाला सांगते की भोगीचा दिवस लागला ना की मुलींनी आणि स्त्रियांनी पहिलं भोगी लागला ना की त्या दिवशी सकाळी उठून आंघोळ करायची असते ना, तेव्हा पहिले आंघोळीच्या आधी केस धुवायचे. आंघोळ करताना केस धुवायचे आणि ते धुतल्याशिवाय नाही राहायचं त्या दिवशी. कारण काय असतं, ही भोगी असते ना ती खूप बेकार असते. म्हणजे मुली नाही ना केस नाही धुतले तर त्याचं शास्त्र असं आहे की ते भोगीच्या दिवशी मुलींनी केस नाही धुतले तर नवरा रोगी भेटतो. आणि स्त्रियांनी लग्न झालेल्या केस नाही धुतले तर त्यांच्या नवऱ्याला समजा काही ना काही बिमारी होते. म्हणजे असा एक त्या भोगीची पद्धत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, भोगी लागली की पहिले केसावर आंघोळ करायची. केस स्वच्छ धुवून आंघोळ करून आणि नंतर आपण ह्या तीळ लावून हे बाजरीच्या भाकरी आणि मिक्स भाजी ही खायची. म्हणजे दिवसभरात तुम्ही एकदा कधी पण बनवून खाऊ शकता, असं काय नाही. जेवायचं नाही त्या दिवशी, जेवायचं असतं पण हे 2 गोष्टी त्या दिवशी खायच्या असतात. मुलींनी स्त्रियांनी कोणी पण जॉबला वगैरे जात असलात ना तर पहिलं केसावर आंघोळ करून केस धुवून घ्यायचे आणि नंतर हे भाकरी आणि मिक्स भाजी त्या दिवशी कधी पण दिवसामध्ये तुम्ही खाऊ शकता करून. म्हणजे जेवण पण बनवून घेऊ शकता, असं काय नाही की भाकरी आणि भाजीच खाल्ली पाहिजे. पण ही बनवायची पद्धत आहे त्या दिवशी. असं तुम्ही पण करा आणि मला कळवा. आता तुम्ही म्हणाल केसाचा आणि भोगीशी काय संबंध आहे, पण ते केस कशाला धुवायचे? जे आपल्या घरात वर्षभर जी पिढा आलेली असते आणि येणार असते ना त्याच्यासाठी केस धुवायचे. म्हणजे जी इडापिडा आलेली असते ना तर केस धुतल्यावर केसाबरोबर ती निघून जाते. केस धुतल्याबरोबर म्हणजे ते केसाच्या घाणीबरोबर ती आपली घरातली पिढा निघून जाते. त्याच्यासाठी केस धुवायचे भोगीच्या दिवशी. आणि केस धुवायला विसरू नका.